वेलकम टू माय चॅनल गाईज. तर आज मी करणार आहे ब्रेड रोल्स. चला तर सुरुवात करूया. आता मी इथे सर्वप्रथम भाजी तयार करणार आहे. तर त्यासाठी मी इथे टोपात तेल काढून घेतलं आहे आणि सर्व सामान काढून घेतलं आहे. ते मी एक करून ह्या तेलावर परतवून घेणार आहे. सर्वप्रथम मी हा चिरलेला कांदा छान परतवून घेते लाल होईपर्यंत. आणि आता त्यात कढीपत्ता, राई आणि किंचितचं मीठ ॲड करणार आहे आणि हिंग आणि बारीक चिरलेली मिरचीसुद्धा. आणि त्यात आता हे बटाटे टाकणार आहे. हे बटाटे छान उकडून घेतलेले आहेत. आता त्यात चिरलेलं खोबरं टाकणार आहे आणि त्यात थोडीशी हळद टाकणार आहे. आणि आता मी यात चिरलेली कोथिंबीर ॲड करते आणि हे सर्व छान एकत्र करून घेते. छान आपली भाजी एकत्र झालेली आहे. आता मी इथे ब्रेड घेतलेले आहेत. त्या ब्रेडला छान पाणी लावून घेतलेलं आहे. आता त्या ब्रेडवर मी ही बनवलेली भाजी टाकून छान ते वळून घेणार आहे. त्याला छान पाणी लावून मी रोलसारखा आकार करून घेतला आहे. आता आपला हा एक रोल रेडी आहे. आता मी हे पॅनवर छान तेल घेतलं आहे आणि या तेलावर हे रेडी केलेले ब्रेड रोल छान शालो फ्राय करून घेणार आहे. त्यांना असा ब्राऊन लालसर रंग आला पाहिजे. तर आता ऑलमोस्ट आपले ब्रेड रोल रेडी आहे. त्यांना छान असा लालसर रंग आलेला आहे. तर आता मी हे छान प्लेटिंगसाठी काढून घेते. तर अशा तऱ्हेने ब्रेकफास्टसाठी झटपट होणारे असे कुरकुरीत लागणारे ब्रेड रोल रेडी आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.